नागपूरच्या तीव्र उन्हामध्ये काँग्रेसनं काढलेली 700 मीटर अंतराची सद्भावना यात्रा पूर्ण करणं हे पक्षाच्या काही ज्येष्ठ नेत्यांसाठी चांगलंच अडचणीचं ठरतंय। उन्हाच्या तडाख्यामुळे त्रस्त होऊन काही ज्येष्ठ नेत्यांनी आपल्या चारचाकी वाहनामधून आता सद्भावना यात्रा पूर्ण केल्याचं दिसून येतंय। शिवाजी चौकातून सुरू झालेली काँग्रेसची ही सद्भावना यात्रा अगदी 200 पावलावर असलेल्या टिळक पुतळ्यापर्यंत पोहोचली असताना गडचिरोलीचे खासदार नामदेव किरसान यांनी आपल्या चारचाकी वाहनाचा आश्रय घेणं पसंत केलं आणि उरलेली सद्भावना यात्रा त्यांनी त्यांच्या वाहनामधूनच पूर्ण केली। सध्या नागपूरमध्ये प्रचंड तीव्र असा उन्हाळा आहे। आज काँग्रेसनं ही यात्रा काढली होती, सद्भावना यात्रा, आणि यामध्ये काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ नेते नागपूरमधले सहभागी झालेले आहेत। मात्र उन्हाच्या तीव्रतेमुळे त्यांना चालता येणं अगदी अशक्य होत होतं आणि शेवटचा पर्याय त्यामुळे त्यांनी गाडीमधूनच ही सद्भावना यात्रा पूर्ण करणं पसंत केलं।